पूरग्रस्तांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत विधानसभा निवडणूक पुढे ढकलण्याची मागणी राजू शेट्टींनी केली आहे. एवढंच नाही तर पूर राष्ट्रीय आपत्ती घोषित करून पूरबाधित क्षेत्रासाठी राष्ट्रीय आपदा कोषातून 25,000 कोटी रुपयांची तरतूद करावी, तसंच अतिवृष्टी पूरबाधित शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी आणि मृत गाई म्हशींसाठी 50,000 रुपये देण्याची मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.